चला आपण गौराईला साडी कशी नेसवायची ती पाहणार आहोत। त्यासाठी आपण पदर असतो, पदराच्या अशा प्लेटी घालून घ्यायच्या आहेत। जेवढ्या तुम्हाला हवील किंवा तो जेवढा तुमच्या साडीचा काठ असेल त्याप्रमाणे ह्या प्लेटी घालायच्या आहे। काठ त्या साडीचा वरती आला पाहिजे। अशा प्रकारे पदराची साईड आपण जुळून घेऊन अशा प्रकारे व्यवस्थित नीट करून घ्यायची आहे ह्या व्हिडिओप्रमाणे, आणि आपल्याला पिन लावून घ्यायची। अजून थोड्या अंतरावर अशाच प्लेटी त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आणि अजून एक पिन किंवा चिमटा लावून टाकायचा आहे, म्हणजे तो पदर आपल्याला नंतर जुळवायला त्रास होत नाही। आत्ताच आपण जुळवून घेणार आहोत, तर इथेही मी एक चिमटा लावून टाकते। अशा प्रकारे अजून पुन्हा एकदा पुढच्या अंतरावर थोड्या अंतरावर इथेही मी एक लावून घेतलेला आहे। तर अशा प्रमाणे बरीच निम्मी साडी थोडीशी करून घेतली, साचा तयार ठेवला लावून, आणि आपला नेसता पदर असतो तो अशा प्रकारे साईडला घेऊन दोन्ही साडीचे ते काठ घेऊन अशा प्रकारे मी व्हिडिओप्रमाणे गाठ बांधून घेतलेली आहे। तर ही गाठ जरा पक्की घ्यायची आहे, कमीत कमी 2 तरी गाठी अशा छान बांधून घ्यायच्या आहेत। आपल्याला जशी आपण नेसतो साडी त्याचप्रमाणे आहे, फक्त गाठ बांधून घ्यायची। आपल्याला साचा पूर्ण ठेवून घेतलेला आहे आणि ही पूर्ण पदराची बाजू आपण साडी पूर्ण गुंडाळून घ्यायची आहे, म्हणजे गोल राऊंडमध्ये गौरीच्या साच्याला फिरून घ्यायची। अशा प्रकारे बघा इथे घेतलेला आहे, असं व्यवस्थित फिरून घ्यायचे आहे। आपण नेसतो त्याचप्रमाणे आहे। अशा प्रकारे घेतलं आपण हे शोल्डरवर ठेवायचं आहे पदर, आणि त्या पदराची साईज बघायची आहे। जर तुम्ही डोक्यावरून घेणार असेल तर त्याचंही माप व्यवस्थित घ्यायचं आहे। आपल्याला जेवढं आहे तसं ॲडजस्टमेंट करून आपण घेणार आहोत। जेवढं लागतंय तेवढं घेऊन बाकीच्या साच्याला वरतीच गुंडाळून ठेवलेलं आहे। त्याला आपण पिना लावल्यात त्यामुळे त्या प्लेटी सरकणार नाही। आता आपण ही साईडचा आपला पदर असतो साडीचा, तो नेसता तो मिऱ्यांचा तो घेतलेला आहे। अशा प्रकारे पूर्ण गोल साडी राऊंड आली। आता आपण ह्या प्लेटी घालून घेणार आहोत किंवा मिऱ्या। तर अशा प्रकारे घालून घ्यायच्या आहेत। पूर्ण साडीच्या आपण प्लेटी घालून घेतले आहे। आता हे असं व्यवस्थित घेऊन झालं की ती साडी पूर्ण खालीच ठेवलेली आहे आपण जास्तीची। हा इकडच्या साईडचा शेवटची प्लेटचा पदर असा त्या प्लेटला सगळ्या गुंडाळून घेऊन 90 टाईप आपण गोल राऊंड असं फिरून घेणार आहे फक्त इकडच्या साईडला, आणि त्याच्यावर एक नाडी लावून टाकणार आहोत। जर साडी साच्यामध्ये खोचली तर खूप कडक होतं, तो साचा बसत नाही, त्यामुळे आम्ही ही नाडी बांधून घेतली। पूर्ण साडी आता खाली आलेली आहे व्यवस्थित। आता ही प्लेट काढून हात लावून घ्यायचं आहे आपल्याला पदर घेऊन, आणि पदर ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित, आणि हे चिमटे लावलेले असतील ते काढून ते आपण तिथे पिन लावून घेणार आहोत शोल्डरवर, आणि ते असं व्यवस्थित माप घेऊन ह्याही प्लेटी व्यवस्थित करून घेऊया। तो खालचा काठ आहे तो असा छानसा वरती काढून घेणार आहोत, आणि छान हे बघा वरतून किती सुंदर प्लेटी आल्या आहेत। तर अशा प्रकारे घेतलंय आपण छान करून, आणि आता ही साडी पूर्ण खाली आलेली आहे कारण साचा उंचीला कमी असतो आणि साडी खूप मोठी असती अशा प्रकारे। तर आपण ह्या साईडला तो काठ घेणार आहोत आणि तो वरती असा कमरेपाशी छल्ला लावतो, तिथे हा काठ असा उचलून घ्यायचा आहे आपल्याला, आणि तिथे एक पिन लावून घेणार आहोत आपण। आणि साडी खूप मोठी असल्यामुळे तो काठ खाली पूर्ण मोठा काठ येतो, त्या व्हिडिओप्रमाणे अशा त्या काठ पकडून आपल्याला प्लेटी घ्यायच्या आहेत। अशा छोट्या छोट्या प्लेटी घ्यायच्या, आणि तुम्ही एखादी टाचणी किंवा पिना माझ्यासारख्या तुम्ही लावू शकता। तर प्रत्येक प्लेटला आपल्याला पिन लावून घ्यायची आहे, आणि तुम्हाला जशा हव्या छोट्या मोठ्या तशा ह्या प्लेटी घालून घ्यायच्या आहेत। तर अशाच ह्या चॅनलवर आपल्याकडं गौरीचे भरपूर सर्व प्रकारच्या साड्या नेसवण्याचे व्हिडिओ आहेत, आवाहन कसं करायचं ते पण आहेत। तर ह्या आपण प्लेटी अशाच प्रकारे घालून पूर्ण जेवढं पायाच्या खालपर्यंत आपण ह्या सगळ्या प्लेटी अशा घालून घेणार आहोत। तर इतरही तुम्ही गौरीचे व्हिडिओ या चॅनलवर जाऊन पाहू शकता। तर बघा किती सुंदर प्लेटी आल्यात आपल्या अशा छान अशी एक फ्रिल तयार होते। एक प्रकारे फ्रॉकला वगैरे कशी फ्रिल असते त्या प्रकारेच हे बघा पायापर्यंत आपण ती प्लेटी घेत आलेला आहे, आणि साईडला मागच्या साईडला आपण ह्या पिना लावत आलो आहे। तर अशा प्रकारे गोल राऊंड झाला आहे, ही मागची साईड आहे। तर हे असंच ठेवून घ्यायचं आहे, खूप छान महाराणीचं टाईप असं खूप सुंदर दिसतंय बघा। मिऱ्यांच्या पण प्लेटी घेतल्या।
आता ह्या मागच्या साईडचा आपला काठ आणि त्या प्लेटिंगच्या तिथं आपण छान मस्त फिनिशिंग करून घेतलेला आहे आणि हा काठ असा बाहेर काढून घ्यायचा आहे। जेवढी तुम्हाला साडी तिथे व्यवस्थित करता येईल त्याप्रमाणे करायचं। हा नेसता पदर जरा आतमध्ये खोचायचा। अशा प्रकारे आपली बघा साडी पटकन नेसून झालेली आहे। आता मी थोडासा कंबरपट्टा लावते म्हणजे गेटअप छान येईल। हे बघा किती सुंदर, अगदी 5 ते 6 मिनिटात साडी तुमची तयार होईल। तर सुंदर प्लेटी आल्यात बघा खालपर्यंत, अगदी सुंदर गोल राऊंड पण मी तुम्हाला ही साडी पूर्ण कॅमेरा पूर्ण फिरून दाखवते। हे बघा मागच्या साईडनी पण किती सुरेख आणि सुंदर आणि पटकन होणारी ही साडी आहे आणि छानही दिसते, चापून चुपून नेसवल्यासारखी झाली आहे। किती सुंदर झालंय तयार। तर अशा प्रकारे आपली साडी 5 ते 6 मिनिटात नेसून होईल। थोडंसं मी जरा गेटअप येण्यासाठी गौरीला सजवत आहे। हा पदर पण मी डोक्यावर घेणार आहे आणि मुकुट लावून घेणार आहे। तर हे बघा आपली साडी गौरीला ही सजून झालेला आहे। थोडक्यात किती सुंदर छानसं झालं आहे। चला, हा साडी नेसवण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा। थँक्यू।